नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, 14 नोव्हेंबरला राष्ट्रीय बालदिन असतो। यावर्षी 14 तारीखला दिवाळी असल्यामुळे आपण एक दिवाळीवरची मालवणी कविता घेतली। म्हणून आज 20 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय बालदिन। आज आपण एक बालकविता ऐकणार आहोत आणि ती गौरव आशिष पडवळ या बालकाकडून। लहान मुलांना काय होतं, आपण कधीकधी घरात किंवा बाहेर शाळेत वगैरे गाड्या किंवा तू बुद्धू आहेस, तुला काय कळत नाही असं म्हणतो प्रेमाने, किंवा त्यांना कामं सांगतो, त्यांना ते खरं वाटतं। मग अशीच एक मुलगा देवाकडे, अनेक देवतांकडे किंवा महापुरुषांकडे तो काय मागणे मागतोय ते आजच्या कवितात आपण ऐकणार आहोत कवितेत। आणि यानंतर आपण भेटणार आहोत 26 तारीखला फॅशन ही कविता घेऊन। आजकाल जी काय फॅशन चालली आहे त्या फॅशनेवर ही कविता आहे, तुम्हाला खूप आवडेल। तर आजची कविता गौरव पडवळकडून ऐकल्यावर परत आपली भेट 26 तारखेला होईल। नमस्कार, माझं नाव गौरव आशिष पडवळ, ठाण्याला राहतो। बालदिनानिमित्त मी तुमच्या समोर एक कविता सादर करणार आहे। कवितेचे नाव हेची मागणे बाप्पा। आई म्हणे तुझ्या वायफळ गप्पा, आई म्हणे तुझ्या वायफळ गप्पा, हसून संमती दाखवीत पप्पा। मला तुझ्यासारखे हुशार बनव ना, मला तुझ्यासारखे हुशार बनव ना, बुद्धीचा देवा गणपती बाप्पा। गणिताच्या बाई मला म्हणती दगड, गणिताच्या बाई मला म्हणती दगड, कधी मठ्ठ तर कधी म्हणती गाढव। विद्येच्या देवते सरस्वती माते, विद्येच्या देवते सरस्वती माते, गणितात मला तू अव्वल बनव। सगळेच म्हणती बाळा तू लहान, सगळेच म्हणती बाळा तू लहान, कामे सांगती स्वतः समजून महान। देवांचे देव तुम्ही शंभू महादेवा, देवांचे देव तुम्ही शंभू महादेवा, मलाही तुमच्यासारखे मोठे बनवा। शक्ती तुला खूप पंखही नाही दिसत, शक्ती तुला खूप पंखही नाही दिसत, कुठेही न थांबता जातोस मात्र उडत। शिकव मला हनुमंता उडण्याची कला, शिकव मला हनुमंता उडण्याची कला, पटापटा होता कामे सगळेच म्हणती भला। कृष्णदेवा मला चालाकी शिकवा, कृष्णदेवा मला चालाकी शिकवा, श्रीराम मला मर्यादा शिकवा। ज्ञानोबा मला ज्ञानी बनवा, ज्ञानोबा मला ज्ञानी बनवा, शिवाजी राजे मला पराक्रमी बनवा। काम माझ्याकडून असे होऊ दे, काम माझ्याकडून असे होऊ दे, देवा सारे माझे कौतुक करू दे। आई बाबा बाई खुश होऊ दे, इतुके मागणे बाप्पा पुरे होऊ दे। थँक्यू। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा।